नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। सावंतवाडी मतदारसंघात राष्ट्रवादी लढणार। दीपक केसरकरांवर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव। आणि लोटे MIDC स्फोटानं हादरली। आता पाहूया सविस्तर बातम्या। निगुडे गावातून नेहमीच ओव्हरलोड वाहतूक होत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून होतोय। या बाबतीत नेहमीच ग्रामस्थांकडून तक्रारही केल्या गेल्या। सकाळीच खडी वाहतूक करणाऱ्या डंपरची चाकं रस्त्यात रुतली होती, त्यामुळे रस्ताही खचला आणि वाहतूक खोळंबली होती। या रस्त्याचं काम मे महिन्याच्या अखेरीस करण्यात आलं होतं, त्यामुळे या कामाबाबतही ग्रामस्थांकडून शंका उपस्थित करण्यात येते। एसटी वाहतूक बंद झाल्यास विद्यार्थ्यांचे हाल होणार आहे। दरम्यान ओव्हरलोड वाहतुकी संदर्भात अनेकदा ग्रामस्थांनी संबंधित विभागाकडे तक्रारी केल्या होत्या। डंपर अडकल्यामुळे पुन्हा एकदा हा प्रश्न ऐरणीवर आलाय। आजही याबाबत ग्रामस्थांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त करत आक्रमक पवित्रा घेतलाय। त्यामुळे संबंधित विभागानं याकडे गांभीर्यानं पाहावं आणि कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होते। गेली 2 वर्ष झाली सातत्याने या ठिकाणी सावंतवाडी तहसीलदार यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करतो। गावचा प्रथम नागरिक माजी सरपंच असल्यापासून, परंतु हा रस्ता गेली 4-5 कोटी रुपये खर्च करूनही या रस्त्याला जर असे ओव्हरलोड वाहतूक होत असेल आणि तहसीलदार या ठिकाणी उपप्रादेशिक परिवहन RTO यांचे जर लागेबांधे असतील आणि या ठिकाणी आज या मुलांच्या शाळेतील विद्यार्थ्यांचे या ठिकाणी दररोज गैरसोय होते। या तिन्ही सोनुर्लीतील 3ही क्रशर कंपनी आहेत, या अनधिकृत चालू आहेत आणि याला पूर्णपणे जिल्हा खनिज अधिकारी सावंतवाडी तहसीलदार यांचा पूर्णपणे हाड आहे। आणि आज या ठिकाणी गावातल्या मुलांना या ठिकाणी याचा नाहक त्रास सहन करावा लागतो। मागे अशी घटना घडून एक बकरीचा मृत्यू झालेला, त्यावेळी आम्ही समजलेला। आज एसटी पूर्णपणे या ठिकाणी खुळंबलेले, दररोज या मुलांचा या ओव्हरलोड वाहतुकीमुळे त्रास होतो। जर जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यावर जर गंभीर दखल घेऊन याच्यावर कारवाई नाही केली तर आम्ही रस्त्यावर उतरणार असा इशारा मी या माध्यमातून देत आहोत। सावंतवाडी विधानसभेसाठी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी मोठी घोषणा केली आहे। या मतदारसंघावर दावा सांगून त्यांनी अर्चना खारेंची उमेदवारीच घोषित केली आहे। पाहुयात काय म्हणाले अमित सामंत। 2 दिवसापूर्वीच शिवसेनेचे माजी खासदार विनायक राऊत यांनी कुठल्याही परिस्थितीत सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा शिवसेना लढवणार असं म्हटलेलं होतं। त्या संदर्भात त्यांनी जी भूमिका मीडियाच्या समोर मांडली, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने मीडियाच्या समोरूनच मला आज माझ्या पक्षाची भूमिका मांडायची आहे। ज्या दिवशीपासून महाविकास आघाडी अस्तित्वात आली त्या दिवसापासून शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे 2019 सालपासून आम्ही एकत्र आहोत। गेली 5 वर्ष जिल्ह्यात विविध निवडणुका झाल्या। प्रत्येक वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महाविकास आघाडीला निवडून द्यायचंय या हेतूनेच पक्षाचे नेते असतील, सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, यांनी बरेच वेळा नमती बाजू घेऊन आघाडीचं कुठे नुकसान होऊ नये किंवा त्याला धोका पोचू नये म्हणून एक दिलाने आम्ही काम केलेलं आहे। पण आता विधानसभा निवडणुका जवळपास 2 महिन्यांवर आलेल्या आहेत। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात गेली 10 वर्ष आमच्या उमेदवार म्हणून अर्चनाताई घारे या काम करतायत। 5 वर्षापूर्वी काही कारणांमुळे त्यांना थांबायला लागलं होतं। पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना आग्रह केला होता की बाबा तुम्ही यावेळी थांबा, आपण बबन साळगावकरांना, त्यावेळी बबन साळगावकरांनी निवडणूक लढवली होती आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्यांच्या विनंतीला मान देऊन त्यावेळी त्या थांबलेल्या होत्या। नुकतीच लोकसभा निवडणूक पार पडली, त्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी म्हणजे पूर्ण दोडामार्ग पासून ते चिपळूण पर्यंत
विनायक राऊत हे आमचे स्वतःचे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत असं समजून दिवस रात्र न पाहता एक दिलाने काम केलंय आणि हे ते सुद्धा मान्य करतात. आणि महाविकास आघाडी म्हणून जर आपल्याला निवडणूक लढवायची असेल, म्हणजे शिवसेनेच्या भाषेत जर सांगायचं असेल तर उद्धव ठाकरेंना जर परत मुख्यमंत्री करायचं असेल, शिवसेनेच्या भाषेत सांगायचं असं म्हणतोय मी, परत उद्धव ठाकरेंना जर मुख्यमंत्री करायचं असेल तर एक एक जागा ही निवडून येणं महत्वाचं आम्ही समजतो. किंबहुना प्रत्येक जागा कशी निवडून येईल आणि परत एकदा महाविकास आघाडीचं सरकार या राज्यात कसं बसेल याच्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. आणि अर्चना घारे या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघासाठी सक्षम उमेदवार आहेत. त्या तन मन धन सर्व याच्याने आपलं काम करत आहेत. असं असताना जर विधानसभा मतदारसंघावर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच हक्क आहे असं मी समजतो. आणि त्याबाबत आमची शिवसेनेच्या नेत्यांना सुद्धा अशी विनंती राहील की जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ लढवला तर जिल्ह्यात सर्व ठिकाणी जिथे शिवसेनेचे उमेदवार असणार तिथे आमची लोक सुद्धा त्याचप्रमाणे काम करणार, जसं लोकसभेला त्यांनी केलं होतं. आणि उर्वरित जागा सुद्धा शिवसेनेच्या कशा निवडून येतील याच्यासाठी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील कार्यकर्ते प्रयत्न करणार आहेत. कारण आता पूर्वीसारखे दिवस राहिलेले नाहीत. कुठल्याही एका पक्षाचं बळ नाही आहे. विविध युती आणि आघाड्यांचे आता दिवस आहेत. मला मान्य आहे की आम्ही नक्की काही ठिकाणी कमी आहोत, पण याचा अर्थ असा नव्हे की प्रत्येक वेळी गृहीत धरून राजकारण केलं गेलं पाहिजे. लोकसभेला आम्ही शिवसेनेच्या आदरणीय विनायक राऊत साहेबांचं काम केलेलं आहे. आता पदवीधरच्या वेळी काँग्रेसचा उमेदवार रमेश कीर होतं, त्यांचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे विधानसभा निवडणूक सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा आम्ही 100% लढवणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरद पवार साहेबांच्या आदेशाने आम्ही इथे ही निवडणूक लढवणार आहोत. आणि त्या म्हणूनच उर्वरित मतदारसंघात सुद्धा, नाहीतर कोकणात आज संपूर्ण कोकणात जर ते म्हणतायत त्याप्रमाणे शिवसेनेने हा मतदारसंघ लढवला तर संपूर्ण कोकणात एकही जागा दुसऱ्या पक्षाकडे दिसत नाहीये. आणि अशा वेळी आमचे सुद्धा कार्यकर्ते नाराज होतात. त्यांची सुद्धा सर्वांची इच्छा आहे, म्हणजे पूर्ण कणकवलीपासून आधी ते कणकवलीचे जो कार्यकर्ते आहेत सर्व ठिकाणचे, त्यांची सुद्धा अशीच इच्छा आहे की पक्षाने सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात लढवावा. आम्ही सुद्धा एक दिलाने सर्व ठिकाणी काम करणार आहोत. आणि महाविकास आघाडी जर सत्तेवर आणायचं असेल तर एक एक जागा महत्वाची आहे. आम्हाला सुद्धा पक्षाचे नेते जो आदेश देतील तो आम्हाला संपूर्णतः मान्य राहील. महाविकास आघाडी जो उमेदवार देणार तो आम्हाला मान्य राहील. पण एक पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी पूर्ण हे आहे की कुठल्याही परिस्थितीत ही निवडणूक आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीतर्फेच लढवणार आहोत. आणि आमच्या उमेदवार या अर्चना घारेच असणार आहेत. महायुती सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधातील सरकार आहे अशी टीका जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी केली. कणकवली इथं पत्रकार परिषदेत सावंत काय म्हणालेत पाहूया. 2024 सिंधुदुर्ग जिल्हा असेल, म्हणजे कोकण विभाग आणि कोल्हापूर यासाठी साधारण महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळाने 7 जुलैला जी मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि 9 जुलैला त्याचा GR निघालेला आहे की काजू उत्पादक शेतकऱ्यांना आपण त्या ठिकाणी हमीभाव देऊ शकत नाही आहे. आणि म्हणून हमीभाव देऊ शकत नाही म्हणून प्रति किलो 10 रुपये आपण अनुदान त्यांना देणार आहोत. अशा प्रकारचा GR महाराष्ट्र शासनाच्या पणन विभागाने त्या ठिकाणी सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग यांनी हा GR काढलेला आहे. एकंदरीत हा GR
काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्यातला एक प्रकार आहे किंवा त्यांची चेष्टा करण्यासारखा हा विषय महाराष्ट्र सरकारने त्यांची चेष्टा करण्यासाठी हा GR काढलेला आहे. एकंदरीत ह्या परिपत्रकामध्ये या GRमध्ये ज्या ज्या काही अटी ज्या आहेत या अटी जाचक अटी घातलेल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची जी अट आहे की तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने दिलेले तालुका खरेदी विक्री संघ असतील, जिल्हा खरेदी विक्री संघ असतील, कृषी उत्पन्न बाजार समिती स्वतः असतील आणि त्यांनी परवाना दिलेल्या लोकांकडचं काजूचं बिल म्हणजे काजू विक्री केलेली शेतकऱ्यांनी त्याचं बिल त्यांनी त्या ठिकाणी पणन मंडळाकडे किंवा काजू बोर्डाकडे दिलं पाहिजे. म्हणजे ज्यावेळी त्यांचे फॉर्म भरले जातील ते मला वाटतं आपल्यापर्यंत ह्या जिल्ह्यामध्ये एकही काजू हे खरेदी विक्री संघ एकही ह्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा जिल्हा संघ काजू बी खरेदी करत नाही आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती सुद्धा जी काय त्यांनी खरेदी जी आहे ती फक्त दाखवण्यासाठी फक्त दिखाऊपणा त्यांचा आहे. प्रत्यक्ष त्यांनी खरेदी किती केली हा संशोधनाचा विषय आहे. साधारण ह्या जिल्ह्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीने 51 परवाने कृषी उत्पन्न बाजार समितीने दिलेले आहेत आणि 10 आता त्यांच्याकडे अजून द्यायचे आहेत. पण हे जे परवाने दिलेले आहेत एकही जो परवानधारक जो आहे हे GST म्हणजे GSTचं बिल किंवा GST क्रमांक असलेलं बिल कोणत्याही काजू उत्पादक शेतकऱ्याला दिलेलं नाही आहे आणि शासनाच्या निकषाप्रमाणे जर GSTचं बिल नसेल तर कोणत्याही शेतकऱ्याला हे किलोमागे 10 रुपये जे आहेत हे शेतकऱ्यांना मिळणार नाही आहे. आणि म्हणून येणाऱ्या 8 दिवसामध्ये महाराष्ट्र शासनाने ह्या GRमध्ये जर बदल केला नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हा शिवसेनेच्या वतीने आमदार कुडाळ मालवणचे आमदार या ठिकाणी वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली ह्या GRची काजूची जी टरफलं आहेत ही टरफलं जिल्हाधिकाऱ्यांच्या ऑफिसासमोर टरफलांना आग लावून टरफलामध्ये ह्या GRची जी आहोत ही आम्ही होळी करणार आहोत. कारण एवढी चेष्टा आज काजू उत्पादक शेतकऱ्यांची ह्या सरकारने केलेली आहे. फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सरकार जे आहे हे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना जर हमीभाव दिला असता तर अशा प्रकारचे 10 रुपयाची भीक ह्या ठिकाणी काजू उत्पादक शेतकऱ्यांना देण्याची वेळ आज या सरकारवर आली नसती. एकंदरीत जो काजूला या ठिकाणी एकंदरीत त्याचा असणारा खर्च विद्यापीठाच्या निकषाप्रमाणे जो काय खर्च करावा लागतो आणि त्यांना जे पैसे मिळालेले पाहिजे त्या दृष्टिकोनातून ह्या ठिकाणी शासन या ठिकाणी कोणताही रेट देत नाही आहे. आणि म्हणून येणाऱ्या 8 दिवसाच्या आत महाराष्ट्र शासनाने यामध्ये ज्या काही जाचक अटी याच्यामध्ये ज्या आहेत काजू उत्पादक शेतकऱ्यांना जे 10 रुपये देणार आहेत मुळात ज्यांच्यावर जबाबदारी दिली आहे काजू बोर्डावर त्याचं कार्यालय सुद्धा या जिल्ह्यामध्ये नाही आहे. आताच मी त्यांचे असलेले मिलिंद जोशी रत्नागिरीला बसत आहेत त्यांच्यासोबत आताच मी मोबाईलवरती त्यांच्याशी चर्चा केली. ते म्हणाले आमचं ऑफिस कार्यालय हे प्रस्तावित वेंगुर्ल्याला आहे फळ संशोधन केंद्राच्या ठिकाणी आणि सब डिव्हिजन त्याचं रत्नागिरी आणि चंदगड अशी आम्ही 2 करणार आहोत. म्हणजे ज्याच्यासाठी या GR काढला आहे त्यांचं ऑफिससुद्धा झालेलं नाही आहे. गेल्या वर्षीच्या बजेटमध्ये काजू बोर्डासाठी 200 कोटी रुपये त्या ठिकाणी बजेटमध्ये दाखवलेले होते. त्या 200 कोटीचं मला वाटतं हे वर्ष संपलं तरी यांचं ह्या काजू बोर्डाचं कार्यालय आज चालू झालेलं आहे. फक्त त्या ठिकाणी लोकप्रियता घेतली. आम्ही काजू बोर्डासाठी 200 कोटी रुपये दिले. 200 कोटीमधले 2 रुपये सुद्धा आज ह्या ठिकाणी काजू बोर्डाने खर्च केलेले नाही आहेत. आता सुद्धा जो 9 जुलैला GR काढला आहे त्याच्यामध्ये मंत्रिमंडळाने काजू उत्पादक शेतकऱ्यांना 279 कोटी इतक्या खर्चाची शासकीय मान्यता दिली आहे. पण मुळात आज ज्या ठिकाणी ते सांगतायत की आम्ही किमान म्हणजे कमीत कमी 50 किलो आणि जास्तीत जास्त 2000 किलो पर्यंतच आम्ही देणार आहोत पैसे. आणि विचार जर केला 1 हेक्टरला साधारण 200 नियमाप्रमाणे शासकीय ह्याच्याप्रमाणे 200 काजू कलमं बसतात आणि 200 प्रमाणे तुम्ही जर गृहीत धरली तर त्यांच्या निकषाप्रमाणे 10 रुपये 10 किलो काजू धरतात एकाला. म्हणजे 1 हेक्टरच क्षेत्र हे मर्यादित धरणार आहे. म्हणजे आज आपल्या जिल्ह्यामध्ये 1 हेक्टरच्या वरचे जे शेतकरी आहेत ते सुद्धा याच्यामध्ये बाधित राहणार आहे. ते क्षेत्रसुद्धा वाढवण्याची गरज आहे. म्हणजे आज जे ते सांगतात कमीत कमी 50 किलोलाच आम्ही पैसे देणार आणि 2000 किलोपर्यंत मॅक्झिमम देणार. म्हणजे हे जे काय जावई शोध लावत आहेत की प्रत्येक शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून काजूला
10 रुपये जे देत आहेत ही पहिली भीक या सरकारने थांबवावी आणि ह्या GRमध्ये त्यांनी बदल करावा. ही रक्कमसुद्धा त्यांनी वाढवली पाहिजे आणि म्हणून येणाऱ्या 8 दिवस आम्ही या शासनाची वाट बघणार आहोत आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर काजूची जी टरफलं जी आहेत ह्या टरफलांमध्ये ह्या GRची आम्ही होळी करणार आहोत. ह्याच्यामध्ये आणि मोठं आंदोलन काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही उभं करू. याचं कारण असं आहे की काजू उत्पादक शेतकऱ्यांची या ठिकाणी चेष्टा करण्याचं काम, क्रूर चेष्टा करण्याचं काम आज या सरकारने केलं. त्याचा आम्ही निषेध करतो आणि ह्या GRमध्ये जर त्यांनी बदल केला नाही तर निश्चितच ह्या GRमध्ये बदल करण्यासाठी उग्र आंदोलन सुद्धा आम्हाला शिवसेना पक्षाच्या वतीने उभं करावं लागलं तरी ते आम्ही उभं करणार आहोत. स्थानिकांना शिक्षक भरतीत न्याय मिळावा यासाठी सर्व पक्षांनी एकत्र यावं. शिक्षक भरती झाली ते शिक्षक समुपदेशनाला येतील त्यावेळी त्यांना जिल्ह्यात येऊ देणार नाही असा इशारा शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी दिलाय. यावेळी कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारे परब उपस्थित होत्या. वटवेकाधारकांचं आंदोलन सुरू आहे की स्थानिकांना B.एड भरतीमध्ये स्थान मिळालं पाहिजे यासाठी गेले 3 ते 4 दिवस त्यांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला आपले शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी अध्यक्ष अमित सामंत यांनी भेट दिलेली आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार. त्यांचं काय म्हणणं आहे? गेले अनेक दिवस हे B.एड बेरोजगारांचं आंदोलन चालू आहे आणि सगळ्यात वाईट याच गोष्टीचं वाटतं की शिक्षण मंत्र्यांचा जिल्हा असूनही एवढ्या लोकांना केवळ आपल्या न्याय मागण्यांसाठी इथे उपोषणाला बसायला लागतंय आणि यांची दखल कोण घेत नाही. हे सगळ्यात या जिल्ह्याचं नव्हे राज्याचं दुर्दैव आहे. त्यांच्या मागण्या काहीच नाहीत. आत्ता मी बघितलं त्यांच्या मागण्या. आम्हाला असं वाटत होतं की त्यांच्या मागण्या या महाराष्ट्र राज्य सरकारच्या मुख्यमंत्र्यांच्या पातळीवरच्या आहेत. फार छोट्या छोट्या मागण्या आहेत त्यांच्या की स्थानिक लोकांना प्राधान्य द्यावं आणि तसं GRमध्ये म्हटलेलं आहे. हे स्वतः मी बघितलेलं आहे. आणि जर शिक्षण मंत्री जर याच्यावर निर्णय घेत नसेल, शिक्षण मंत्र्याला स्वतःचा वाढदिवस साजरा करायला जर वेळ मिळत असेल पण B.एडच्या बेरोजगारांकडे जर लक्ष द्यायला वेळ मिळत नसेल तर आम्ही आज त्याचा निषेध करतोय. त्या लोकांना सो आम्ही हेच सांगितलं की आता याच्या पुढची स्टेप आमची अशी राहील की आता 512 जागा त्यांच्या भरायच्या बाकी आहेत. माझी मागणी अशीच राहील की या 512मध्ये तर कमीत कमी या जिल्ह्यातले कमीत कमी 350 जी लोक आहेत त्यांना पहिलं प्राधान्य मिळावं, त्यांना भरतीसाठी पहिल्यांदा प्राधान्य मिळावं. पण त्याचबरोबर तुम्हाला हे सुद्धा सांगतो की काही लोक त्यांनी जिल्ह्याच्या बाहेरची भरलेली आहेत. तर त्यांचं ज्या दिवशी समुपदेशन असेल त्यावेळी मी सर्व पक्षांना असं आवाहन करतो की सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन आपल्या जिल्ह्यातल्या लोकांच्या पाठीशी उभं राहूया आणि बाहेरची जी लोक इकडे येणार असतील तर त्यांना तिथेच रोखणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकत्रित राजकीय लोकांनी येऊन आपल्या ज्या जिल्ह्यातले जे भूमिपत्र आहेत त्यांना या जिल्ह्यात नोकरी मिळावी याच्यासाठी आपण सर्व राजकीय मतभेद विसरून एकत्र येऊन त्यांच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. धन्यवाद. चला खेड तालुक्यातील लोटे औद्योगिक वसाहतीमधील श्री पुष्कर केमिकलच्या 1 नंबर प्लांटमध्ये स्फोट झालाय. येथील ऑक्साईडच्या स्टोरेज टँकमध्ये स्फोट झाल्यानं संपूर्ण औद्योगिक वसाहत हादरली. स्फोटामध्ये एक कामगार जखमी झाला असून MIDCच्या अग्निशामक दलानं 1 तासात आग आटोक्यात आणली. यावेळी खासगी पाण्याच्या टँकरचीही मदत घेण्यात आली. खेड तालुक्यातील लोटे औद्योगिक वसाहतीत श्री पुष्कर केमिकल अँड फर्टिलायझर या कारखान्याच्या युनिट 1 मधील इथिनल ऑक्साईडच्या स्टोरेज टँकचा मेन वॉल उडून स्फोट झालाय. या स्फोटामुळे एक कामगार किरकोळ जखमी झाल्याचं समजतंय. राज्याचे शालेय शिक्षण मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांचा वाढदिवस दीपकभाई मित्रमंडळ आणि शिवसैनिकांच्या वतीनं उत्साहात साजरा करण्यात आला. विविध सामाजिक उपक्रमांसह केक कापून मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. ऑनलाईन पद्धतीनं उपस्थित राहत मंत्री दीपक केसरकर यांनी कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. दीपक केसरकर यांच्या कार्यालयात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. विविध सामाजिक उपक्रम दीपकभाई मित्रमंडळ आणि शिवसैनिकांच्या वतीनं मतदारसंघात राबवण्यात आले.
मंत्री दीपक केसरकर यांनी ऑनलाईन पद्धतीने उपस्थित राहत कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. कार्यकर्ते जनतेचं मिळणारं प्रेम मला काम करण्याचं बळ देतं अशी भावना मंत्री केसरकर यांनी व्यक्त केली. शुभेच्छा देणाऱ्या कार्यकर्ते जनतेचे त्यांनी ऋण व्यक्त केले. यावेळी उपस्थितांकडून दीपक केसरकर यांना दीर्घायुष्य लाभो अशा सदिच्छा दिल्या. तर सावंतवाडीतून दीपक केसरकर चौथ्यांदा आमदार होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. आनंदाचा खंडहरी असे आमचे दीपक भाई, श्रद्धा प्रभूंनी साई ठाई असे आमचे दीपक भाई, विधानसभेचे खरे मानकरी लाडके आमचे दीपक भाई, शांत स्वभाव दिलदार वृत्ती असे आमचे दीपक भाई, कुणी निंदा कुणी वंदा विकासाचा ध्यान हाच दीपक भाईंचा धंदा. आले किती गेले किती विरोधकांची नेहमीच सरबत्ती, भीती ना कुणाची यांना कारण कामातून उत्तर द्यायची. कार्यकर्त्यांची फौज मोठी दीपक भाई तुमच्या पाठी. महाराष्ट्राचे मंत्री ही आमची इच्छा शतायुषी व्हावे याच वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दीपक भाईंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आदरणीय दीपकभाई केसरकर यांचा आज आपण या ठिकाणी एक आपण वाढदिवस साजरा केलेला आहे. या चांगल्या अशा कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व पक्षाचे पदाधिकारी, शहर असू दे, ग्रामीण असू दे आणि जिल्ह्यामधून आलेले सर्व कार्यकर्ते, दीपकभाईंचे हितचिंतक या सर्वांच्या वतीने मी आपलं स्वागत करतो. पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यक्रम चालू आहे. मतदारसंघामध्ये दोडामार्गमध्ये आमचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात कार्यक्रम चालू आहेत. वेंगुर्ल्यामध्ये चालू आहे, सावंतवाडीत आणि जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अनेक हितचिंतक दीपकभाईंचा वाढदिवस साजरा करत आहे. आपण सर्वांच्या वतीने आणि कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांना आपण शुभेच्छा दिलेल्या आहेत. या ठिकाणी आज अनेक उपक्रम आहेत. आता सुद्धा हॉस्पिटलमध्ये रुग्णांना फळ वाटप आहे. असे संपूर्ण दिवस हा उपक्रम या ठिकाणी राबवला जाणार आहे आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने तालुक्यातील, जिल्ह्यातली सावंतवाडी बसस्थानकाच्या झालेल्या दुरवस्थेमुळे प्रवाशांचे होणारे हाल सरकारच्या कानापर्यंत पोहोचण्यासाठी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या नेतृत्वाखाली घंटानाद आंदोलन छेडण्यात आलं. स्थानिक आमदार दीपक केसरकर यांना यावरून लक्ष करण्यात आलं. त्यांच्या वाढदिनी प्रवाशांना होणाऱ्या त्रासाची जाणीव करून देण्यासाठी हे आंदोलन छेडल्याचं माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर म्हणाले. मी बघितलंय की दीपक केसरकर हे सर्वसामान्यांचे आमदार राहिलेले नाही. दीपक केसरकर यांनी सातत्याने श्रीमंतांसाठीच काम करत आहेत. तिथले शेतकरी असतील, काबाड कष्ट करणारी लोक असतील, विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, कॉलेजचे विद्यार्थी असतील, गेले कित्येक 7 वर्ष या चिखलातून ते जात आहेत आणि त्यांना जाग यावी, त्यांच्या कानापर्यंत हा घंटानाद पोचावा आणि त्याने हे प्रत्यक्ष पाणी ह्या बसस्थानकाची करावी म्हणून हे या ठिकाणचं आजचं आंदोलन आम्ही केलेलं आहे. गेल्या वर्षी त्यांनी कुचितपणे आमची चेष्टा केली होती की त्यांची संस्कृती आहे की ती वाढदिवसाला आंदोलन करणं, परंतु त्याचवेळी पत्रकारांना सगळ्यांना घेऊन त्यांनी सांगितलेलं आहे. मुद्दाम तुम्ही आठवा, त्याने सांगितलं होतं की हे एका वर्षात सगळं आम्ही उभं करतोय, परंतु त्यांना सर्वसामान्य लोकांसाठी देण्यासाठी त्यांच्या वेळ ते त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्त्यांनाही भेटू शकत नाही. ही त्यांच्या कार्यकर्त्यांची व्यथा आहे. काही जनतेला फक्त मिंद केलं आहे, काहीतरी वाटायचं, काहीतरी त्यांच्या पदरात टाकायचं. जनता तशीच राहिली पाहिजे आणि हे 100,000 करोडपेक्षा जास्त संपत्ती ह्या माणसाने जमवली आणि लोकांना फक्त दारिद्र्यरेषेखाली ठेवलं. आणि त्यांनी सेट टॉप बॉक्सचं घ्या तुम्ही, सेट टॉप बॉक्सच्या संदर्भात त्यांनी या खालच्या मैदानावरती त्यांनी मोठ्या प्रमाणात अभियान राबवलं आणि त्या लोकांना फसवलं. फायर इंडस्ट्रीज बघा, फायर इंडस्ट्रीच्या 30 अवस्था झाली. हा माणूस सातत्याने फसवत आहे. हे जनतेच्या समोर यावं आणि मला आमदार बदलायचं आणि हे घोषवाक्य घेऊनच पुढच्या काळामध्ये हे घोषवाक्य संपूर्ण मतदारसंघामध्ये दुमदुमवून प्रत्येकाच्या टी शर्टवरती, प्रत्येकाच्या टोपीवरती, प्रत्येक जे विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, या प्रत्येकाच्या पाठीवरती मला आमदार बदलायचे ही घोषणा संपूर्ण मतदारसंघामध्ये दिसेल भविष्याच्या काळामध्ये. आणि खरोखरच
असला हा आमदार बदलणं आवश्यक आहे आणि लोकांनी आमदार बदलल्याच्या या मतदारसंघाचा विकास होणार नाही. या दीपक केसरकरांनी स्वतःचा विकास केला, परंतु जनता मात्र दारिद्र्य रेषेखालीच ठेवली. म्हणून हे त्यांच्या कानापर्यंत आवाज जाण्यासाठी आजचं आंदोलन आपण केलं. मुळात जर बघितलं तर गेल्या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाचं अस्तित्व दिसलेलं नाही. प्रत्येक त्या सरकारमधले प्रत्येक मंत्री स्वतःची तुंबडी भरण्यासाठीच काम करत आहेत. स्वतः पैसे स्वतः कसे श्रीमंत होईल एवढंच बघतायत. कुठचाही मंत्र्यांचं काम या मतदारसंघामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये दिसलेलं नाही. ते मिंदे सरकारच म्हणून ओळखलं जात आहे. मुळात हे दीपक केसरकर नेहमी सांगतायत की उद्धवजीने काम केलं नाही. 2.5 वर्षाच्या काळामध्ये करोना होता हे निश्चित माहिती आहे प्रत्येकाला. करोना काळामध्ये त्यांनी सुंदर काम केलं, चांगलं काम केलं. देश पातळीवरती, राज्य पातळीवरती आणि संपूर्ण जगाने त्याची दखल घेतली. मुंबईसारखी धारावी ते वाचू शकले. एवढं सुंदर त्यांचं काम होतं. परंतु दीपक केसरकर हे करोना काळामध्ये कुठे होते त्यांनी सांगावं. या मतदारसंघामध्ये दीपक केसरकर त्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये कुठे दिसलेले नाही. हे तर सत्य आहे, तुम्ही मान्य करताय. आणि प्रत्येकाला त्याला चांगलं बोलायला येतं. मी मागच्या वेळी म्हणालो होतो, त्यांनी जर भजन कीर्तन केलं असतं तर ते चांगलं घराण्याचा उद्धार करू शकले असते. परंतु ते आता ज्या पद्धतीने वागतायत ती पद्धत फक्त पैसे जमवण्याची आहे आणि त्यांना त्याचे भोग भोगावे लागतील. त्यांनी 7 वर्ष इथल्या बस स्थानकामध्ये एस टी स्टँडमध्ये जे प्रवास करतायत त्यांना भोग भोगायला लागले. अत्यंत शर्मेची गोष्ट, ज्या बसस्थानकात लांब पल्ल्याच्या गाड्या या ठिकाणी येत आहेत, ज्या लांब पल्ल्याच्या गाडीत चहा सोडा साधं पाणी मिळू शकत नाही. गेले 7 वर्ष कॅन्टीन बंद आहेत आणि पर्यटनाच्या माध्यमातून आम्ही विकास करतोय म्हणून सांगतोय ते शहर आणि त्या शहराच्या एस टी कॅन्टीन 7 वर्ष बंद आहे आणि इथल्या आमदाराला ते दिसत नाही. समोर घर आहे गेले ते आता मुंबईकरच झाले. ते दुसऱ्याने म्हणतात की परंतु ते मुंबईकर झाले म्हणून त्यांना मुंबईचे पालकमंत्री पद त्यांना प्राप्त झाले. त्यांनी मुंबईमध्येच राहावं. प्रत्येक कार्यक्रम येत आहेत, माझं फ्लाईट चुकतोय म्हणून बसून जात आहेत. कार्यक्रमाचा सत्यानाश मग येत आहे तरी कशाला. लोकांसाठी तुमच्याकडे वेळ नसेल, सर्वसामान्यांना कधी भेटले नाहीत, विद्यार्थ्यांना भेटले नाहीत, शिक्षकांना भेटले नाहीत, गावकऱ्यांना भेटले नाहीत. सातत्याने फक्त कसा मला जायचंय. आता त्यांना पाठवण्याची वेळ जवळ आली. उभाटा शिवसेनेचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ म्हणाले, भूमिपूजन होऊन देखील 7 वर्ष हे बस स्थानक विकसित झालं नाही. या बस स्थानकाचं भूमिपूजन होऊन झालं. 2017 मध्ये याचं भूमिपूजन झालं आणि या भूमिपूजन झाल्यानंतर सुद्धा बस स्थानकाची अवस्था गेली 7 वर्ष अशीच्या अशी म्हणजे जशी आहे तशी आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे अशी आहे की गेले 15 वर्ष आमदार आणि 7.5 वर्ष मंत्रीपद भूषवणारे दीपक केसरकर यांच्या घरासमोरचं हे बसस्थानक आहे आणि त्यांच्या मतदारसंघातलं, त्यांच्या तालुक्यातलं, त्यांच्या शहरातलं हे बसस्थानक आहे. हे खऱ्या अर्थानं सावंतवाडी शहर म्हणजे सावंतवाडी शहरातलं बसस्थानक, तालुक्यातलं बसस्थानक हे खऱ्या अर्थानं ह्या सीमेवरचं, महाराष्ट्राच्या सीमेवरचं आहे बसस्थानक आणि खऱ्या अर्थाने ह्याला ऊर्जित अवस्था किंवा ह्याला सौंदर्याने नटवलं पाहिजे होतं. परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे म्हणजे अशा तऱ्हेचा मंत्री, अशा तऱ्हेचा आमदार ह्या मतदारसंघाला लाभलाय जो विकास करू शकत नाही, फक्त गप्पा मारू शकतो, गदाली सांगू शकतो, थापा मारू शकतो आणि त्याच्यामुळे विकासापासून वंचित राहिलेला हा मतदारसंघ आहे. आणि त्याच्यामुळे अशा तऱ्हेचे आंदोलनं बबनराव साळगावकर सारख्या ज्येष्ठ माजी नगरसेवकांना आज उभारण्याची वेळ आली आणि आम्हाला त्यांना पाठिंबा देण्याची वेळ आलेली आहे. परंतु यापुढे सुद्धा मी आपल्याला सांगतो की अशा तऱ्हेचे अनेक प्रश्न दीपक केसरकरांनी अनेक वेळा गप्पा मारलेल्या आहेत. ज्याच्यामध्ये पहिलं निवडणूक त्यांनी काथा व्यवसायावर जिंकलं, दुसरी निवडणूक त्यांनी सेटअप बॉक्सवरती जिंकली, तिसरी निवडणूक त्यांनी चष्मा कारखान्यावरती जिंकली. आज मला त्यांना एवढंच विचारायचं आहे, अनेक ठिकाणी बॅनर लागलेले दिसत आहेत त्यांचे विकास पुरुष म्हणून. एक तरी विकास केलेल्याचा बॅनर लावून दाखवा कुठच्या कामाचा, असं कुठचा तरी आदर्श दाखवा ज्या ठिकाणी मी हे कर्तृत्व दाखवलं. 5 माणसांना नोकरी दिली या मतदारसंघात गेल्या 15 वर्षात, हा उद्योग आणला म्हणून. अशा तऱ्हेचा विकास केलेला कुठचाही करू शकत नाही, फक्त विकास पुरुष म्हणून बॅनर लावू शकतात. पण खऱ्या अर्थानं अविकास पुरुष हा दीपक केसरकर यांच्या माध्यमातून हा मतदारसंघाचा झालेला आहे आणि त्यामुळे अकार्यक्षम आमदार म्हणून यांची आज नोंद केली गेलेली आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळात पराभव हा नक्कीच त्यांचा आहे. मी बबनरावांनी ज्या माध्यमातून सांगितलं की यापुढे नवीन आमदार, नवा आमदार ह्या मतदारसंघात जो ह्या मतदारसंघाचा विकास करेल, आमची सुद्धा आमचं सुद्धा इच्छा आणि आमचं सुद्धा ध्येय तेच असणार आहे. आम्हाला आमदार बदलायचा आहे हीच आमची इच्छा आहे आणि त्याच्या पद्धतीने आम्ही यापुढे काम करणार. एक लक्षात घ्या, सगळ्यात अगोदर प्रत्येक
महाविकास आघाडीचा उमेदवार असणार आणि प्रत्येक पक्षाला म्हणजे अनेक वेळा हे मला प्रश्न विचारले जातात, प्रत्येक पक्षाला अधिकार आहे आपला आमदार मागण्याचा, मला अधिकार आहे माझा आमदार मागण्याचा आग्रह आहे, परंतु महाविकास आघाडीचा आणि तो दीपक केसरकरांचा पराभव करणारा आमदार असला पाहिजे, उमेदवार असला पाहिजे असं मला वाटतं. यावेळी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार तालुका अध्यक्ष पुंडलिक दळवी, मायकल डिसोजा, चंद्रकांत कासार, बाळा कावडे, देवा टेमकर, शब्बीर मणियार, शैलेश गवंडळकर, आबा सावंत, शिवदत्त घोगळे, सावली पाटकर, सायली दुभाषी, रश्मी माळवदे, अफरोज राजगुरू हे महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. डीएड बेरोजगारांच्या आंदोलनाला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी भेट देऊन त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. यावरून माजी आमदार परशुराम उपरकर यांनी त्यांना टोला लगावलाय. पाहुयात काय म्हणाले उपरकर. या जिल्ह्यामध्ये बाकीचे अधिकारी जी जनतेची लूट करतायत, जनतेला नाक फसवतायत किंवा बोगस कामं करून पैसे उठवतायत. आज ठेकेदार पण सर्व जिल्ह्यातले नव्हे राज्यातले ठेकेदार बिलं मिळाली नाही म्हणून उपोषणाला बसणार होते. ही परिस्थिती शासनाची आणि याची आहे. शासन निवडणुकीच्या घोषणा करते आहे. शासन निवडणुकीसाठी घोषणा करतायत. त्याचप्रमाणे काल दीपक केसरकरांना पण असलेल्या डीएड बीएडच्या आंदोलनकर्त्यांनी प्रश्नांचा भडीमार केल्यानंतर दीपक केसरकर आपल्या स्वभावाप्रमाणे आणि आपल्या वागणुकीप्रमाणे गोल गोल उत्तर देण्याचा प्रयत्न करत होते. पण त्या डीएड बीएडच्या विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थाने दीपक केसरकरांना कैचीत पकडलं. त्या ठिकाणी पण एक मंत्री, पूर्वीचे मंत्री सचिवांनी अन्य लोकांना हे काम करा म्हणून सांगत होते. पण काल दीपक केसरकरांची केविलवाणी बघितल्यानंतर लोकांना त्या असलेल्या विद्यार्थ्यांना तुम्ही सचिवांकडे या आणि मी सचिवांनी जर केलं तर मी करतो ही प्रयत्न ऐकला. त्यामुळे दीपक केसरकरांच्या कामामध्ये दम नाही. की दीपक केसरकर फक्त गोड गोड बोलतात आणि घोषणा करतात, पण कामं काही करत नाही हे दिसते. डीएड बेरोजगारांना घेऊन मुंबईला जाणार, त्या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून पुढील भरतीमध्ये स्थानिक उमेदवारांचा समावेश व्हावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचं माजी आमदार राजन तेली यांनी म्हटलंय. तसेच याच मुद्द्यावरून त्यांनी मंत्री केसरकरांवर निशाणा साधलाय. कारण शिक्षण मंत्र्यांना यातलं काही समजत नाही. म्हणजे खरं सांगायचं गेलं तर परवा तुम्हीच त्यांची मुलाखत मी आपली बघितली तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून. मी पाठवलं आहे, शासनाला पाठवलं आहे, मी अधिकाऱ्यांना सांगितलं असं चालत नाही, हे करा, या नियमात बसवा आणि हे करा असं शिक्षण अधिकाऱ्यांनी ऑर्डर या ठिकाणी केली पाहिजे. आमचा डोंगरी भाग आहे, आमच्याकडची बोलीभाषा वेगळी आहे, इथल्या ह्या मुलांच्या अडचणी वेगळ्या आहेत. त्यामुळे खास बाब म्हणून कोकणासाठी त्यांनी हे निकष बदलायलाच पाहिजेत, हा माझा आग्रह त्यांचा त्या ठिकाणी आहे. तुम्ही आत्ता कोणाशी बोलत होता आणि बाबा कोण? आता काही गोष्टी कशा आहेत की ह्या गोष्टी बोलण्यासारख्या नसतात. ह्या गोष्टी तुम्ही आणि आपण त्या तेवढ्यापुरत्या ठेवायला पाहिजेत. संबंधित ह्या लोकांना न्याय मिळण्यासाठी मी काही लोकांशी बोललोय. मला त्यांचं नाव सांगणं उचित होणार नाही, पण बाबा कोण आणि काय कोण हे सगळे जनता ओळखते. धन्यवाद. आत्ता ह्याच्या थोड्या वेळापूर्वी अमित सामंतांनी भेट दिलेली इथे आणि अमित सामंतांचं असं म्हणणं आहे की जर आत्ता जे शिक्षक भरती झालेले आहे त्या भरतीमधले शिक्षक इथे नियुक्तीसाठी ज्यावेळी येतील त्यावेळी त्यांना आम्ही घेणार नाही. त्याच्यात तुमची माझी भूमिका मी पहिल्यांदाच सांगितली. वेळ पडली तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ज्यावेळी अडाईचा प्रश्न आला तर मी सरकारच्या विरोधात सुद्धा मी आंदोलन त्या ठिकाणी केलं. स्थानिक लोकांना न्याय मिळण्यासाठी जी भूमिका घ्यावी लागेल ते मी 100% घेईन. माझी अडचण त्या ठिकाणी काहीच नाही. व्यक्ती म्हणून पार्टीची भूमिका काय असेल मला माहीत नाही. पार्टीचं सरकार आहे, कबूल आहे, पण आमची विनंतीच आहे ना आमच्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे. तेव्हा माझी अडचण का असण्याचं कारण नाही. फक्त प्रश्न एकच आहे, जी 618 भरती झाली त्यातले 205 लोकच आता नव्याने परत जॉईन होतील. याच्यापूर्वीचे 400 लोक आत्ताच गेल्या 15 दिवसापूर्वी त्यांच्या प्रक्रिया करून पूर्ण झाले, ते आले तिकडे. आमचा आग्रह तो शासनाकडे आहे की या लोकांचं कधीतरी मुलाखत आपण घ्या. नुसती एक्झाम घेऊन कागदोपत्री चालणार नाही आणि मग त्यांची बोलीभाषा काय आहे हे पण आपण बघून घ्या.
आणि 3 वर्षानंतर जो निकष आहे परत जागा रिक्त राहणार आहेत. दरवेळी तुम्ही शिक्षणाचा असा खेळखंडोबा करणार आहात का, हा माझा प्रश्न आहे शासनाला सुद्धा. तुम्ही स्थानिक मुलांना केल्यानंतर इथलीच मुलं आहेत इथंच राहतील, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करा. ते माझी विनंती राहणारच आहे. पुन्हा एकदा मी माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय पालकमंत्री असतील, यांना भेटून या गोष्टीची मागणीच करणार आहे की नुसती या शिक्षकांच्या बाबतीत नाही, की आत्ता ज्या काही इकडे भरती झाल्यात त्या सगळ्याच बाबतीत आमच्या स्थानिकावर अन्याय तो होता का म्हणे याची काळजी सरकारने घेतली पाहिजे, ही माझी भूमिका आहे. कारण बघा ही जिल्ह्यातली मुलं आहेत आणि शेवटी ह्या लोकांची बऱ्याच जणांची आता एज बार ही लोक होणार आहेत आणि पहिली आणि शेवटची संधी देणार आहे. आणि म्हणून माझी परत शासनाला विनंती आहे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून की याच्यावर खासबाब म्हणून हा निर्णय व्हायला गरजेचं आहे. आत्ताची जी एक्झाम झाली ती सगळ्यांसाठी होती, ही 100% कबूल आहे. पण तरी पण आपल्याकडे असलेले स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन या अनेक गोष्टीची वानवा या ठिकाणी आहे आणि यांनी ज्या ज्यावेळी सांगितले त्या एक्झाम त्यावेळी दिलेल्या आहेत. त्यावेळी जर राणेसाहेब 2003ला निर्णय करू शकतात तर त्याचंच अवलोकन आत्ताच्या शिक्षण मंत्र्यांनी या ठिकाणी करणं गरजेचं आहे. शेवटी बघा की आपल्या जिल्ह्यातले शिक्षण मंत्री आहेत, या जिल्ह्यातल्या मुलांची दया त्यांना यायला पाहिजे. आज त्यांचा वाढदिवस आहे, आपल्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देताना मी त्यांना एकच सांगेन की ह्या मुलांना न्याय दिलात तर खऱ्या अर्थाने शुभेच्छा तुम्हाला पोचतील. ते तुम्ही दरवेळी मी डिपार्टमेंटला पाठवलं आहे, सेक्रेटरी पाठवलं आहे हे मंत्र्यानेच सांगितलं तर कसं होणार आहे. त्यामुळे त्यांनीच थोडासा सहानुभूतीपूर्वक विचार या ठिकाणी केला पाहिजे. ज्या इथं रिक्त जागा आहेत ह्या रिक्त जागा या ठिकाणी ह्या मुलांना या ठिकाणी द्यायला पाहिजेत. आणि आज एका गोष्टीची तुमच्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करेन की जी लोक आली, मी काय प्रांतिकवाद करत नाही आहे, पण जी लोक आत्ता कालच्या शिक्षक भरतीमध्ये आलीत त्यांची इंटरव्ह्यू घेऊन बघा. आमच्या मुलांचं शिक्षण सुधारेल की बिघाडेल याची कधीतरी काळजी तुम्ही घ्या. कारण शेवटी काय होतं की राज्यातून कुठल्याही मुलांना यायचा अधिकार आहे, पण त्याहीपेक्षा 1999 पर्यंत जे कोकण निवड मंडळ होतं ते निवड मंडळ पुन्हा एकदा प्रस्थापित करा. कारण शेवटी प्रत्येकाच्या बोलीभाषा काही आदिवासी भागात नाही आले त्या सगळ्यांना मी काय, आणि आल्या दिवशीपासून शासनाने आता 3 वर्षाचा निकष केला आहे म्हणून ते कसे बसे थांबतील, पण आल्या दिवशीपासून त्यांच्या बदलीचे त्या ठिकाणी प्रयत्न चालू होतात, त्यांचा लक्ष इकडे नसतो. म्हणून माझी विनंती शासनाला या माध्यमातून आहे की कोकण निवड मंडळ पुन्हा करा आणि या जिल्ह्यात तुम्ही स्वतःहून स्पर्धा परीक्षा या ठिकाणी म्हणजे आता आदरणीय पालकमंत्र्यांच्या माध्यमातून 8 ठिकाणी हे प्रयोग आमच्या या ठिकाणी सुरू आहेत. पण ही या मुलांची शेवटची संधी असल्यामुळे यांना खासबाबपण आपण व्यवस्था या ठिकाणी करा. यांना ज्या काही जागा रिक्त आहेत त्या जागेवर यांना घ्या, अशा प्रकारची विनंती मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. काँग्रेस सरकारने दिलंय क ड साठी या प्रवर्गामध्ये जिथे सरकारचं ज्या ठिकाणी हिस्सेदारी आहे त्या ठिकाणी हे प्राधान्य देण्यात आलंय. महाराष्ट्रामध्ये सरकार महायुतीचं सरकार आहे. मी म्हणूनच मंगळवारी एक प्रयत्न ह्या मुलांना घेऊन, शेवटी आपल्या जिल्ह्यातली मुलं आहेत, CM DCM या दोघांनाही पालकमंत्र्यांच्या माध्यमातून भेटण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करणार आहे. या मुलांना न्याय कसा मिळेल याचे प्रयत्न माझे निश्चितपणे 100% राहतील. शेवटी मी एक कार्यकर्ता आहे, लक्षात आहे, माझ्याकडे कुठलेही अधिकार नाहीत. मी कुठलाही नाही आमदार आहे की नाही कुठला पदाधिकारी आहे. मी माझ्या पद्धतीने एक प्रयत्न या ठिकाणी करणार आहे, त्या मुलांना न्याय देण्याचा प्रयत्न करा. मी आता काही लोकांशी आता मी बोललोय आणि मी शेवटपर्यंत या मुलांच्या बद्दल मला खात्री आहे की जसं राणेसाहेबांनी 2003ला निर्णय केला तसाच निर्णय शासनाने हा खास बाब म्हणून या ठिकाणी करावा, अशा प्रकारचे प्रयत्न माझ्या या ठिकाणी असणार आहे, निश्चितपणे असणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेसह महसूल विभाग, जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची अवस्था बिकट असल्याचं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी म्हटलंय. अमित सामंत यांनी पत्रकार परिषदेत ते बोलत होते. जिल्ह्यातलं आरोग्य यंत्रणा सपशेल अपयशी ठरलेली आपल्याला माहिती आहे. साधं बँडेज जरी आणायचं असेल तर ते सुद्धा आपल्याला आता बाहेरून पेशंटलाच आणायला सांगतायत. कायम कारण सांगतात की जिल्ह्यात डॉक्टर नाही आहेत. डॉक्टर नाही हे कोणाचं अपयश आहे हे सुद्धा यांनी ठरवलं पाहिजे.
मेडिकल कॉलेजची परिस्थिती याच्यापेक्षा भीषण आहे. कुठल्याही तुम्ही PHCला गेलात, कुठल्याही ग्रामीण रुग्णालयात गेलात तर औषधं सुद्धा उपलब्ध नाही आहेत. साधी TB वरची औषधं सुद्धा उपलब्ध होत नाही आहेत. जिल्हा नियोजनचा कालच मीटिंग झाली. जो अखर्चित निधी परत गेलेला आहे त्याला जबाबदार कोण, याच्यावर हे सुद्धा जबाबदार अधिकारी शोधून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी आहे. परवा पालकमंत्र्यांनी महसूल विभागाचा जो कारभार चव्हाट्यावर आणला, त्यांचं पालकमंत्र्यांचं आम्ही अभिनंदन करतो त्याच्यासाठी. पण त्याचबरोबर त्यांनी हे सुद्धा बघायला पाहिजे की जवळपास 85 नायब तहसीलदारांच्या नेमणुका मान्यता दिलेली आहे, पण आजही ग्रामीण भागात तलाठीच उपलब्ध नाही आहे. लोकांची छोटी छोटी कामं सुद्धा त्यामुळे अडलेली आहेत. या गोष्टीत सुद्धा पालकमंत्र्यांनी जरा लक्ष घालायला पाहिजे. आणि सगळ्यात गलथान कारभार जर कुठला असेल तर महसूल विभागाचा आहे, आपण सगळेजणच जाणतो. आणि जर तलाठी का हजर होत नाहीत तर ते हजर कसे होतील, कारण गणपतीच्या पूर्वी काही गोष्टी होणं फार गरजेचं आहे आणि ते व्हावं अशी आमची प्रमुख मागणी आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला दंड ठोठावण्यात आलाय. यावरून माजी आमदार परशुराम उपरकरांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. मेडिकल कॉलेज सुरू करण्याचा घाट सत्ताधाऱ्यांनी त्यावेळी टाकला, पण जे मेडिकल कॉलेज सुरू करण्यापूर्वीच पूर्ण या सर्व माहिती आणि सर्व असलेली इक्विपमेंट आणि सर्व असलेल्या जागा वगैरे त्यांची असलेली आवश्यकता, कॉलेजला आवश्यकता असणारे जो साहित्य आणि इमारती या पूर्ण करा, नंतर चालू करा, अशा प्रकारची मागणी केली होती. तत्कालीन जे असलेले डीन मोरे यांनी या पद्धतीने सत्ताधाऱ्यांच्या नादाला लागून तत्कालीन खासदार, तत्कालीन आमदार, तत्कालीन पालकमंत्री यांच्या नादाला लागून ॲफिडेविट देऊन आम्ही हे पूर्तता करतो अशा प्रकारचं सांगितलं. आता राष्ट्रीय वैद्यकीय परिषद यांनी या सर्व महाराष्ट्रातल्या सर्व कॉलेजला नोटीस काढलेल्या आहेत, दंड लावलेला आहे. तसाच आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरी कॉलेजला 12 कोटीचा दंड लावलेला आहे. 12 लाख. या कॉलेजमध्ये आज 3रं वर्ष सुरू आहे, पण 3ऱ्या वर्षात अद्यापही शिक्षक 50% पण नाही आहेत. आणि ते शिक्षक नसल्यामुळे, डॉक्टर शिक्षक नसल्यामुळे आपलं मेडिकल जे हॉस्पिटलचं कॉलेज, जे सार्वजनिक आरोग्य विभागाचं कॉलेज वैद्यकीय शिक्षण मंडळाकडे दिलेलं असतानाही त्या ठिकाणी OPD होत नाही. तर जर डॉक्टरच नसतील तर OPD होणार नाही. आणि OPD न झाल्यामुळे विद्यार्थ्यांना 100 विद्यार्थ्यांना किमान 1000 विद्यार्थी म्हणजे एका विद्यार्थ्यामागे 10 OPD होण्याची गरज असताना त्या ठिकाणी OPD पूर्णतः होत नाही आहे. आज ऑर्थोपेडिक तर बंदच आहे. ह्या सर्व गोष्टी बघितल्यानंतर आज मेडिकल कॉलेजची जी नियमाप्रमाणे लागणारी 21 एकर जागा अद्याप त्यांच्याकडे नाही. फक्त 9 एकर जागेमध्ये ज्या सार्वजनिक आरोग्याचं शल्यचिकित्सक जिल्हा रुग्णालय ज्या जागेतच आज मेडिकल कॉलेजचा वावर चालू आहे. वेगळी कॉलेजमध्ये स्मृतिवनची कॉलेजची जागा बघत होते, अन्य कट्याली भागा बघत होते, पण अद्याप त्यांना जागा मिळालेली नाही आहे. यामुळे जिल्ह्यातल्या नव्हे तर राज्यातून आलेले विद्यार्थी आणि परराज्यातून आलेले विद्यार्थी या विद्यार्थ्यांचं नुकसान सत्ताधारी आणि सत्तेतले लोकप्रतिनिधी करतायत ह्याच्यातून दिसत आहे. कारण आज त्या कॉलेजकडे जाऊन कोण बघण्याची प्रक्रिया पण करत नाही आहे की कॉलेजला काय हवं आहे. किंवा आपल्या मेडिकल कॉलेजच्या सध्याच्या डीनला विचारल्यानंतर MPSCच्या माध्यमातून जाहिरात दिल्यानंतर या ठिकाणी डॉक्टर यायला तयार नाहीत किंवा कॅन्डिडेट यायला तयार नाहीत असं सांगितलं जातं. पण ते येत नसतील तर त्यांना आणण्यासाठी किती प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केले हे खरं सांगण्याची गरज आहे. नुसतं मेडिकल कॉलेज झालं, मेडिकल कॉलेज सिंधुदुर्गवरून सुरू झालं
त्या कॉलेजमध्ये जिल्ह्याचे विद्यार्थी किती आहेत हा संशोधनाचा भाग आहे. आणि जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांसाठी होत असताना जे अपुरं शिक्षण घेऊन जे सर्व डॉक्टर जिल्ह्यातून बाहेर पडणार, त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव देशात बदनाम होणार आहे. कारण हे डॉक्टर जे वैद्यकीय सेवा देतील त्यावेळी ती वैद्यकीय सेवा अपुरी असल्यामुळे त्यांना ती अशा प्रकारचा प्रयत्न होईल. म्हणून आजही त्या ह्याच्यामध्ये सरकार वेगवेगळ्या घोषणा करते आहे. मग लाडका भाऊ असून दे की लाडकी बहीण असून दे, या सर्व घोषणा करत आहेत. पण आज सरकारकडे पैसा नाही आहे. हे कालच्या DPTCतून कळलं की 200 कोटीचा आराखडा करून 83 कोटी येत आहेत. ह्या परिस्थितीतून नुसत्या घोषणा सरकार करत आहे. या घोषणेचा एक भाग म्हणजे तळा विजयदुर्ग रस्ता काँक्रिटीकरण करणार अशा प्रकारचं लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर घोषणा होऊन भूमिपूजन पण करण्यात आलं. पण त्या रस्त्याचं कुठेच ठाव ठिकाणा नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारची होत नाही आहे. असाच प्रयत्न एअरपोर्टच्या बाबतीत झाला. त्या एअरपोर्टमध्ये आलेली विमानं किती येतात, काय जातात, कोणता लोकप्रतिनिधी त्या विमानाने प्रवास करतो. पण बेभरोशाचं विमान असल्यामुळे लोकप्रतिनिधी त्या प्रवास करायला बघत नाहीत. ही पण वस्तुस्थिती आणि शोकांतिका आहे. म्हणजे राज्यकर्ते आणि असलेले सत्ताधारी घोषणा मोठ्या करतायत आणि सर्व दिखाऊपणा दाखवत आहेत. कालच्या DPTCला पण शेवटची DPTC होती. या आर्थिक वर्षातली आणि या सरकारची तशी बघायला गेलं तर शेवटची DPTC. ह्या DPTCमध्ये अगदी अधिकाऱ्यांना म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना वैतागून उग्र रूप दाखवण्याचा प्रयत्न पालकमंत्री करतात. तो पण दिखाऊपणा जातात. आज पालकमंत्र्यांकडे अनेक तक्रारी आहेत, अनेक गोष्टी आणि अनेक लोकांचे कथन करतायत, पण त्याच्यावरती कोणतंही लक्ष देत नाही. पालकमंत्र्यांचा जमिनीच्या विषयात जास्त इंटरेस्ट असतो, हे मात्र दिसून येत आहे. महायुती सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधातील सरकार आहे अशी टीका जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी केली. कणकवली इथं पत्रकार परिषदेत सावंत काय म्हणालेत पाहूया. 2024 सिंधुदुर्ग जिल्हा असेल म्हणजे कोकण विभाग आणि कोल्हापूर यासाठी साधारण महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळाने 7 जुलैला जी मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि 9 जुलैला त्याचा GR निघालेला आहे की काजू उत्पादक शेतकऱ्यांना आपण त्या ठिकाणी हमीभाव देऊ शकत नाही आहे. आणि म्हणून हमीभाव देऊ शकत नाही म्हणून प्रति किलो 10 रुपये आपण अनुदान त्यांना देणार आहोत. अशा प्रकारचा GR महाराष्ट्र शासनाच्या पणन विभागाने त्या ठिकाणी सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग यांनी हा GR काढलेला आहे. एकंदरीत हा GR काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्यातला एक प्रकार आहे किंवा त्यांची चेष्टा करण्यासारखा हा विषय महाराष्ट्र सरकारने त्यांची चेष्टा करण्यासाठी हा GR काढलेला आहे. एकंदरीत ह्या परिपत्रकामध्ये ह्या GRमध्ये ज्या ज्या काही अटी ज्या आहेत या अटी जाचक अटी घातलेल्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची जी अट आहे की तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने दिलेले तालुका खरेदी विक्री संघ असतील, जिल्हा खरेदी विक्री संघ असतील, कृषी उत्पन्न बाजार समिती स्वतः असतील आणि त्यांनी परवाना दिलेल्या लोकांकडचं काजूचं बिल म्हणजे काजू विक्री केलेली शेतकऱ्यांनी त्याचं बिल त्यांनी त्या ठिकाणी पणन मंडळाकडे किंवा काजू बोर्डाकडे दिलं पाहिजे. म्हणजे ज्यावेळी त्यांचे फॉर्म भरले जातील ते मला वाटतं आपल्यापर्यंत ह्या जिल्ह्यामध्ये एकही काजू हे खरेदी विक्री संघ एकही ह्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा जिल्हा संघ काजू बी खरेदी करत नाही आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती सुद्धा जी काय त्यांनी खरेदी जी आहे ती फक्त दाखवण्यासाठी फक्त दिखाऊपणा त्यांचा आहे. प्रत्यक्ष त्यांनी खरेदी किती केली हा संशोधनाचा विषय आहे. साधारण ह्या जिल्ह्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीने 51 परवाने कृषी उत्पन्न बाजार समितीने दिलेले आहेत आणि 10 आता त्यांच्याकडे अजून द्यायचे आहेत. पण हे जे परवाने दिलेले आहेत
एकही जो परवानाधारक जो आहे हे GST म्हणजे GSTचं बिल किंवा GST क्रमांक असलेलं बिल कोणत्याही काजू उत्पादक शेतकऱ्याला दिलेलं नाही आहे आणि शासनाच्या निकषाप्रमाणे जर GSTचं बिल नसेल तर कोणत्याही शेतकऱ्याला हे किलोमागे 10 रुपये जे आहेत हे शेतकऱ्यांना मिळणार नाही आहे. आणि म्हणून येणाऱ्या 8 दिवसामध्ये महाराष्ट्र शासनाने ह्या GRमध्ये जर बदल केला नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हा शिवसेनेच्या वतीने आमदार कुडाळ मालवणचे आमदार या ठिकाणी वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली ह्या GRची काजूची जी टरफलं आहेत ही टरफलं जिल्हाधिकाऱ्यांच्या ऑफिसासमोर टरफलांना आग लावून टरफलामध्ये ह्या GRची जी आहोत ही आम्ही होळी करणार आहोत. तर एवढी चेष्टा आज काजू उत्पादक शेतकऱ्यांची या सरकारने केलेली आहे. फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सरकार जे आहे हे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना जर हमीभाव दिला असता तर अशा प्रकारचे 10 रुपयाची भीक ह्या ठिकाणी काजू उत्पादक शेतकऱ्यांना देण्याची वेळ आज या सरकारवर आली नसती. एकंदरीत जो काजूला या ठिकाणी एकंदरीत त्याचा असणारा खर्च विद्यापीठाच्या निकषाप्रमाणे जो काय खर्च करावा लागतो आणि त्यांना जे पैसे मिळालेले पाहिजे त्या दृष्टिकोनातून ह्या ठिकाणी शासन या ठिकाणी कोणताही रेट देत नाही आहे. आणि म्हणून येणाऱ्या 8 दिवसाच्या आत महाराष्ट्र शासनाने यामध्ये ज्या काही जास्त गटी याच्यामध्ये ज्या आहेत काजू उत्पादक शेतकऱ्यांना जे 10 रुपये देणार आहेत, मुळात ज्यांच्यावर जबाबदारी दिली आहे काजू बोर्डावर त्याचं कार्यालय सुद्धा या जिल्ह्यामध्ये नाही आहे. आताच मी त्यांचे असलेले मिलिंद जोशी रत्नागिरीला बसत आहेत, त्यांच्यासोबत आताच मी मोबाईलवरती त्यांच्याशी चर्चा केली. ते म्हणाले आमचं ऑफिस कार्यालय हे प्रस्तावित वेंगुर्ल्याला आहे फळ संशोधन केंद्राच्या ठिकाणी आणि सब डिव्हिजन त्याचं रत्नागिरी आणि चंदगड असे आम्ही 2 करणार आहोत. म्हणजे ज्याच्यासाठी या GR काढला आहे त्यांचं ऑफिससुद्धा झालेलं नाही आहे. गेल्या वर्षीच्या बजेटमध्ये काजू बोर्डासाठी 200 कोटी रुपये त्या ठिकाणी बजेटमध्ये दाखवलेले होते. त्या 200 कोटीचं मला वाटतं हे वर्ष संपलं तरी यांचं ह्या काजू बोर्डाचं कार्यालय आज चालू झालेलं नाही. फक्त त्या ठिकाणी लोकप्रियता घेतली. आम्ही काजू बोर्डासाठी 200 कोटी रुपये दिले. 200 कोटीमधले 2 रुपये सुद्धा आज ह्या ठिकाणी काजू बोर्डाने खर्च केलेले नाही आहेत. आतासुद्धा जो 9 जुलैला GR काढला आहे त्याच्यामध्ये मंत्रिमंडळाने काजू उत्पादक शेतकऱ्यांना 279 कोटी इतक्या खर्चाची शासकीय मान्यता दिली आहे. पण मुळात आज ज्या ठिकाणी ते सांगतायत की आम्ही किमान म्हणजे कमीत कमी 50 किलो आणि जास्तीत जास्त 2000 किलो पर्यंतच आम्ही देणार आहोत पैसे. आणि विचार जर केला 1 हेक्टरला साधारण 200 नियमाप्रमाणे शासकीय ह्याच्याप्रमाणे 200 काजू कलमं बसतात आणि 200 प्रमाणे तुम्ही जर गृहीत धरली तर त्यांच्या निकषाप्रमाणे 10 रुपये 10 किलो काजू जातात एकाला. म्हणजे 1 हेक्टरच क्षेत्र हे मर्यादित धरणार आहे. म्हणजे आज आपल्या जिल्ह्यामध्ये 1 हेक्टरच्या वरचे जे शेतकरी आहेत ते सुद्धा याच्यामध्ये बाधित राहणार आहे. ते क्षेत्रसुद्धा वाढवण्याची गरज आहे. म्हणजे आज जे ते सांगतात कमीत कमी 50 किलोलाच आम्ही पैसे देणार आणि 2000 किलोपर्यंत मॅक्झिमम देणार. म्हणजे हे जे काय जावई शोध लावत आहेत की प्रत्येक शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून काजूला 10 रुपये जे देत आहेत ही पहिली भीक या सरकारने थांबवावी आणि ह्या GRमध्ये त्यांनी बदल करावा. ही रक्कमसुद्धा त्यांनी वाढवली पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या 8 दिवस आम्ही या शासनाची वाट बघणार आहोत आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर काजूची जी टरफलं जी आहेत ह्या टरफलांमध्ये ह्या GRची आम्ही होळी करणार आहोत. याच्यामध्ये आणि मोठं आंदोलन काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही उभं करू. याचं कारण असं आहे की काजू उत्पादक शेतकऱ्यांची या ठिकाणी चेष्टा करण्याचं काम क्रूर चेष्टा करण्याचं काम आज या सरकारने केलं. त्याचा आम्ही निषेध करतो आणि ह्या GRमध्ये जर त्यांनी बदल केला नाही तर निश्चितच ह्या GRमध्ये बदल करण्यासाठी उग्र आंदोलनसुद्धा आम्हाला शिवसेना पक्षाच्या वतीने उभं करावं लागलं तरी ते आम्ही उभं करणार आहोत. अनंत टी दे रिफ्रेश हमी. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा वाढदिवस वेंगुर्ला तालुका शिवसेना आणि दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्या वतीनं धार्मिक, क्रीडा, वृक्षारोपण आदी उपक्रम घेऊन साजरा करण्यात आला.
वेंगुर्ला तालुका शिवसेना आणि दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या निमित्त वेंगुर्ले तालुक्यात लघुरुद्र, व्हॉलीबॉल स्पर्धा, प्राथमिक शाळांमध्ये वृक्षारोपण असे उपक्रम राबवण्यात आले. यावेळी मंत्री दीपक केसरकर यांना दीर्घायुष्य लाभावं आणि ते आगामी निवडणुकीत चौथ्यांदा विक्रमी मतांनी आमदार व्हावेत यासाठी वेंगुर्ले बाजारपेठ येथील मारुती मंदिरात लघुरुद्र विधी करण्यात आले. यावेळी मंत्री केसरकर यांना दीर्घायुष्य लाभो असं गारणं मारुतीरायाला घालण्यात आलं. त्यानंतर जय मानसेश्वर संघ आणि उभा दांडा मित्रमंडळानं आयोजित केलेल्या खुल्या व्हॉलीबॉल स्पर्धेचं उद्घाटन शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश शेरम, जिल्हा संघटक तथा माजी नगराध्यक्ष सुनील डुबळे, युवासेना जिल्हा प्रमुख हर्षद डेरे, शहर प्रमुख संतोष परब, महिला शहर संघटिका मनाली परब, शबाना शेख, कार्मिस आलमेडा यांच्यासहित इतर मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण महाराष्ट्रामध्येच म्हणा या कोकण पट्ट्यामध्ये एक विकासाची गंगा आली आणि त्यातूनच खऱ्या अर्थाने दीपक केसरकर ही जी व्यक्ती आहे यांच्या अंगी काय गुण आहेत, यांचं नेतृत्व काय आहे, हे महाराष्ट्रासाठी काय करू शकतात, अशा प्रकारचं नेतृत्व संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देशाने पाहिलं. आणि अशा एका नेत्याचा वाढदिवस साजरा करत असताना तमाम या मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाला अभिमान वाटला पाहिजे अशा पद्धतीचं आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. या वाढदिवसानिमित्त कालपासूनच वेंगुर्ला तालुक्यामध्ये म्हणा, सावंतवाडी म्हणा, दोडामार्गमध्ये म्हणा, वेगवेगळे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. आज विशेष करून व्हॉलीबॉल सारखी स्पर्धा घेण्यामागचं कारण हे आहे, आमच्या महाराष्ट्राचं, आमच्या वेंगुर्ल्यातील उभादांडा गावाचं नेतृत्व करतायत याच्याबद्दल आपल्या सर्वांना अभिमान वाटला पाहिजे. आणि हे दीपकभाईंना सांगितल्यानंतर अशा युवकांना, अशा मंडळांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. याच्यासाठी अशा स्पर्धा आपल्या या वेंगुर्ल्याच्या मैदानावर झाल्या पाहिजेत. म्हणून आम्ही गेल्या वर्षीपासून या स्पर्धेला सुरुवात केली. आणि आपल्या सर्वांना ज्ञात आहे की गेल्या वर्षी याच ठिकाणी मी असं एक सांगितलं होतं की पुढच्या 1 वर्षाच्या कालखंडामध्ये वेंगुर्ला येथे इंडोर स्टेडियम, इंडोर गेम करण्यासाठी जो काही निधी शासनाच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करून आणणार आहोत तो पूर्ण करू. त्याचबरोबर या वेंगुर्ला स्टेडियमचा एक इतिहास आहे. आपण जर रत्नागिरी असेल, रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, या तिन्ही जिल्ह्यामध्ये लाजवेल असा या वेंगुर्ला स्टेडियमची एवढी जागा आहे. परंतु काही नियम असतील, काही अटी असतील,
काही गव्हर्नमेंटची शिथिलता असेल, काही निधीची कमतरता असेल, यामुळे सातत्याने पाठपुरावा करून सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आजपर्यंत वेंगुर्ला शहराच्या या स्टेडियमला मिळाला नव्हता. परंतु दीपक भाईंचं या ठिकाणी एक पत्र दिल्यानंतर सन्माननीय या राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोड साहेब यांनी लगेच सांगितलं की आपण जो काही निधी या स्टेडियमच्या या भागातील या जिल्ह्यातील युवकांना सर्व खेळाडूंना प्रोत्साहन करणार असेल तर मी लागेल तेवढा निधी देतो. म्हणून सुमारे 12 कोटी एवढा निधी या ठिकाणी या स्टेडियमच्या चांगल्या अशा सुविधा देण्यासाठी दिलेला आहे आणि त्याचं एस्टिमेट कालच या ठिकाणी परिपूर्ण झालेलं आहे आणि ते 12 कोटीवरून 14.5 कोटीवर गेलेला आहे. म्हणजे एवढा निधी पुढच्या 1 महिन्याच्या कालखंडामध्ये पाठपुरावा करून मी तो पूर्ण करणार आहे. त्याचबरोबर इंडोरसाठी सुमारे 3,74,00,000 एवढा निधी या ठिकाणी मंजूर झालेला आहे. ह्या सर्व निधी जर मी वाचत राहिलो होतो बराच वेळ होईल, जास्त काही बोलत नाही, पण एवढंच सांगेन की संपूर्ण या मतदारसंघामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं काम दीपकबाईंच्या माध्यमातून सुरू आहे. सर्व गोष्टी दीपकबाई स्वतः येत नाहीत, कशाचं भूमिपूजन करत नाहीत, कशाचं उद्घाटन करत नाहीत, परंतु त्यांच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून, या भागातील लोकांच्या माध्यमातून, या भागातील ज्येष्ठांच्या माध्यमातून ती भूमिपूजना व्हावीत, लोकांना ते प्रोजेक्ट समर्पित व्हावेत अशा पद्धतीची भावना असणारा, अशा प्रकारची दूरदृष्टी असणारा नेता म्हणजे दीपकबाई आहेत. आपल्याला सांगायला अतिशय आनंद होतो आहे की गेली अनेक वर्ष शिरोळसारख्या भागामध्ये ताज हॉटेल कोणी स्वप्नातही पाहिलं नव्हतं. गेली 30 ते 35 वर्ष झाली त्या जागेचं या ठिकाणी जागा घेऊन, परंतु कोणत्या प्रकारचं या ठिकाणी त्याला पुढे वाव मिळत नव्हता. परंतु दीपकबाईंनी असा एक निर्णय घेतला, या सरकारच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, हे ठामपणे दीपकबाईंच्या मागे उभे राहिले आणि या ठिकाणी ताज सारखा प्रकल्प आता होतोय. त्याच्यानंतर फॉमेंटो, आज ते हॉटेल रेडी आहे. या हॉटेलचं उद्घाटन आणि ताजचं भूमिपूजन येत्या 1 महिन्याच्या कालखंडामध्ये होणार आहे आणि याचा उपयोग या वेंगुर्ला तालुक्यातील माझ्या सर्व युवकांना, युवतींना नोकऱ्यांच्या माध्यमातून, उद्योगाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून होणार आहे. त्याच्यामध्ये रिक्षावाले असतील, ट्रॅव्हल्सवाले असतील, सर्वांना यांना त्या माध्यमातून फायदा होणार आहे. म्हणून खऱ्या अर्थाने त्याचप्रमाणे अतिशय महत्वाचा निर्णय आपल्या 2-3 वर्षापूर्वी माहिती असेल, दीपकबाई या ठिकाणी वित्त राज्यमंत्री होते. त्यावेळी तिलारीचं पाणी चिपीपर्यंत गेलं पाहिजे. त्यावेळी मला आठवत आहे की सर्व लोक हसत होते की हा प्रकल्प कसा होणार. दीपकबाईंनी काहीतरी GR काढलेला आहे, त्याला मी साक्षीदार होतो. परंतु आज सांगायला अभिमान वाटतो की या तिलारीपासून चिपीपर्यंत आज वेंगुर्ल्यापर्यंत ती लाईन पूर्ण झालेली आहे. सुमारे 100 कोटी एवढा निधी खर्च झालेला आहे आणि भविष्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की चिपी हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं या ठिकाणी क्षेत्र आहे. त्या ठिकाणी अनेक पर्यटक येतात. चिपी सारखं एअरपोर्ट झालेलं आहे. मग त्या ठिकाणी पाणी पुरवठा झाला पाहिजे. त्याच्यासाठी 85 कोटी रुपये हे कालच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद दीपकबाईंनी केलेली आहे. पाण्यासारखा प्रश्न सुटल्यानंतर प्रत्येक माणसाला आता उपादांडा असेल, आरवली असेल, सर्व जे लोकप्रतिनिधी आहे तो कोणत्याही पक्षाचा असो, दीपकबाईंनी कधी पक्ष पाहिला नाही. आपल्या भागातील प्रत्येकाला समाधान व्हायला पाहिजे, लोक सुखी व्हायला पाहिजेत, लोकांचं आरोग्य व्यवस्थित राहायला पाहिजे, याच्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारा नेता म्हणून दीपकबाईंकडे पाहिलं जातं. खऱ्या अर्थाने या सर्व ऍक्टिव्हिटीज मध्ये आमच्यासारखे पदाधिकारी, आमच्यासारखे मंचावर असलेले सर्व पदाधिकारी याच्या मागे सातत्याने पाठपुरावा करतात आणि त्याच्यातूनच एक नवीन आता इतिहास दीपकबाईंनी या अर्थसंकल्पामध्ये केला. आपण सर्वांनी पेपरच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून पाहिलं असेल. पानबुडी सारखा प्रकल्प जो वेंगुर्लाच नाही, सिंधुदुर्ग नाही, संपूर्ण महाराष्ट्राचा कायापालट करणारा प्रकल्प आहे. सुमारे 60 कोटी एवढा निधी या पाणबुडी प्रकल्पासाठी मंजूर झालेला आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती नसेल नेमका हा पाणबुडी प्रकल्प म्हणजे काय आहे. तर वेंगुर्ल्याच्या समुद्र किनाऱ्यापासून 8 किलोमीटर आतमध्ये हा पाणबुडी प्रकल्प होणार आहे. 30 मीटर खोलीवर ही पाणबुडी असणार आहे आणि या ठिकाणी देश विदेशातून जे पर्यटक येतात त्यांना त्याचा आस्वाद घेता येणार आहे. आता हा आस्वाद घेत असताना आजूबाजूतील आपले जे शेतकरी आहेत, मच्छीमार आहेत,
व्यावसायिक आहेत, या सर्वांचा मोठ्या प्रमाणामध्ये धंदा होणार आहे. त्यांना सुद्धा रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये धंदा होणार आहे, त्यांना सुद्धा रोजगार मिळणार आहे. असा हे प्रकल्प आहे. प्रकल्प बोलत आहे तो खूप वेळ होईल. आज या ठिकाणी या व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी जे जे खेळाडू आलेले आहेत, जे जे वेगवेगळ्या राज्यातून गोवा असेल, कोल्हापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, बांदा असेल किंवा बेंगळुरूतले असतील, या सर्व खेळाडूंचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपण हा स्पर्धात्मक असं खेळाडू वृत्तीने हा खेळ करावा. आपण या खेळत असताना कोणाचा नंबर येईल, कोणाचा नंबर येणार नाही, पण ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी गेम कराल तो उत्कृष्ट करावा असं आपण या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. परत एकदा आपण या व्हॉलीबॉल स्पर्धेचं चांगल्या पद्धतीने आयोजन केलं त्याबद्दल आपले अत्यंत आभारी आहे. आणि आज या खेळाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दीपक भाईंच्या वाढदिवसानिमित्त हा अतिशय सुंदर अशा पद्धतीच्या टुर्नामेंटचं आपण आयोजित केल्याबद्दल तुमचे मी वेंगुर्ला तालुका शिवसेनेच्या वतीने मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि दीपक भाईंना येणाऱ्या काळात जास्तीत जास्त परमेश्वराने शक्ती द्यावं की ह्या भागाचा विकास सुद्धा त्यांच्याकडून सदैव जसा होतो तसाच चालू राहण्यासाठी देवाने त्यांना शक्ती देवो अशा विनंती मी श्रीदेव रामेश्वराला करतो. आणि आजच्या पेपरामध्ये मी पाहिलं तर सगळ्या पेपरांमध्ये अगदी राखाने भरून वेंगुर्ला तालुक्याच्या विकासाबद्दल एवढं सर्व भरून आलेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या करण्यासाठी आमचे सचिनजी वालावलकर हे अतिशय मनापासून काम करत असतात. त्यांचं मला खूप कौतुक आहे. आणि त्यांच्याकडे सुद्धा आम्ही एका वेगळ्या नजरेने पाहतो. त्यांना सुद्धा राजकीय जीवनामध्ये येणाऱ्या काळात यश चिंततो. आणि दीपक भाईंना येणाऱ्या काळात या भागाचं पुन्हा एकदा आमदार म्हणून लोकांनी निवडून द्यावं अशी मी रामेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि त्यांनी ह्या राज्याचं पुन्हा आज ते शिक्षण मंत्री आहेत तर पुन्हा एकदा राज्याचं नेतृत्व करावं अशी ह्या स्पर्धेच्या निमित्ताने रामेश्वर चरणी प्रार्थना करून थांबतो. तुम्हा सर्व क्रीडा रसिक कोणाला पावसाळी आपण स्पर्धा आयोजित करतो. पूर्वी क्रिकेटच्या स्पर्धा होत, आता दीपक भाईंच्या माध्यमातून व्हॉलीबॉल स्पर्धा या ठिकाणी आयोजित होत आहे. मला वाटतं पुढच्या वर्षी किंवा त्या पुढच्या वर्षी तुम्हाला पावसात खेळावं लागणार नाही एवढं निश्चित. सचिनजीच्या प्रयत्नातनं आणि दीपक भाईंच्या माध्यमातनं या ठिकाणी इंडोर स्टेडियम या ठिकाणी होतं आहे. आणि त्यामध्ये सर्व स्पर्धा, सर्व खेळ त्या ठिकाणी इन्क्लूड असतील. आणि त्यामुळे पुढच्या वर्षी तुम्हाला पावसात भिजावं लागणार नाही आणि चिखलात खेळावं लागणार याची तुम्हाला मी ग्वाही देतो. त्याचबरोबर या ठिकाणी असणारं स्टेडियम हे पण मला वाटतं सचिनजी 14 कोटी वगैरे रुपये मंजूर त्याला त्यावर्षी वालावलकर साहेबांनी दीपक भाईंच्या माध्यमातून मंजूर केले. भव्य दिव्य असं स्टेडियम या ठिकाणी होईल. स्टेडियम रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये जे नाही आहे अशा प्रकारचं स्टेडियम या ठिकाणी होतील. आणि रणजी स्पर्धेचे सारखे सामने पण या ठिकाणी देवधर ट्रॉफी वगैरे या ठिकाणी भरेल या ठिकाणी असं मला निश्चित वाटतं. दीपक भाईंनी युवकांच्या पाठीशी सातत्याने उभे राहतात. त्यांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आम्ही सर्वजण या ठिकाणी त्याचा पाठपुरावा करतो आणि विविध स्पर्धा या ठिकाणी घेतो. आपल्या भागात इथे कुठेही नसलेला आशिया खंडातील अतिशय चांगला असा सायकल ट्रॅक मांडवीपासून एसटी स्टँड पासून संपूर्ण असा एक सायकल ट्रॅक होतोय आणि ते एक आश्चर्य या ठिकाणी घडत आहे. त्याचबरोबर पाणबुडी ज्यांनी संपूर्ण वेंगुर्ल्याचं आणि वेंगुर्ला तालुक्याचं चेहरा मोहरा बदलून टाकेल अशा प्रकारची सुमारे 65 कोटी रुपयाची पाणबुडी दीपक भाईंनी आपल्या प्रयत्नातून मंजूर करून घेतली व लवकरात लवकर ते पाणबुडीचं स्वप्न पण या ठिकाणी साकारेल याबद्दल निश्चित आपल्याला मी ग्वाही देतो. तसंच दीपक भाईंच्या माध्यमातून अनेक या ठिकाणी प्रयत्न साकार होत असताना मी तुम्हाला आव्हान करीन, ज्याप्रमाणे दीपक भाई रंजल्या गांजलेल्यांच्या आणि सर्व युवकांच्या पाठीमागे उभे राहतात तसं तुम्ही पण येणाऱ्या पुढच्या हंगामात किंवा येणाऱ्या निवडणुकीत दीपक भाईंच्या पाठीशी तुम्ही निश्चितपणे उभे राहू असं मला वाटतं. आणि मी रामेश्वराकडे आणि सातेरीकर चरणी एवढी प्रार्थना करतो की आजच्या दिवशी दीपक भाईंना चांगलं आयुष्य आणि आरोग्य या रामेश्वर आणि सातेरीने देवो आणि भविष्यात त्यांची राजकीय वाटचाल अतिशय चांगली आणि याहीपेक्षा चांगली राजकीय पद्धत त्यांना या ठिकाणी मिळो आणि ज्याच्यामुळे आपल्या सिंधुदुर्गाचा विकास पूर्णपणे घडून येऊ आणि सिंधुदुर्गाचा बॅकलॉग भरून येऊ अशी मी या ठिकाणी इच्छा प्रकट करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी दीपक भाई केसरकरांच्या माध्यमातून आपण विविध स्पर्धा भरवत असतो.
एप्रिल मे महिन्यापर्यंत इतर सर्व स्पर्धा संपलेल्या असतात आणि पावसाळ्याच्या वेळी काही स्पर्धा नसतात. म्हणून पावसाळी हंगामामध्ये ही आम्ही व्हॉलीबॉल स्पर्धा या निमित्ताने ठेवलेली आहे. कारण युवकांनी तंदुरुस्त राहणं हा दीपक भाईंचं खरं उद्दिष्ट आहे आणि ते उद्दिष्ट साधण्याकरता वेगवेगळ्या स्पर्धातून आम्ही युवकांना कसं हे ॲक्टिव्ह राहता येईल, कसं तंदुरुस्त राहता येईल याचा विचार करत असतो. आणि जेव्हा आपला मे महिन्याचा सीझन संपतो त्याच्या पुढे जाऊन पुढचा पावसाळा येतो, थंडीचे दिवस असतात. म्हणून त्या ठिकाणी दीपक भाईंच्या संकल्पनेतून पावसाळी एक स्पर्धा घ्यावी जेणेकरून युवकांचा व्यायाम सतत कायम राहील. हा उद्देश डोळ्यासमोर आज सचिनजी वालावलकर आणि सर्व आम्ही शिवसेना पदाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला आणि ही स्पर्धा चांगल्या प्रकारे या ठिकाणी करण्यासाठी जॉन्स आपले या ठिकाणी जॉन अल्मेडा यांना या ठिकाणी आपण उत्स्फूर्त केलं आणि त्याने हे चांगल्या प्रकारचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तसंच या ठिकाणी कार्मिस अल्मेडा हे सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. हे सुद्धा या खेळाडूंसाठी म्हणा इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये अतिशय जोमाने काम करून आपल्या भागातील वेंगुर्ला तालुक्यातील युवकांना सुद्धा चांगलं प्रोत्साहन देत असतात. त्यांचंही या ठिकाणी मी मनापासून कौतुक करतो. तसेच या ठिकाणी दीपक भाईंच्या बाबतीत सांगायचं झालं तर दीपक भाई हे शिक्षण मंत्री आहेत आणि यापुढेही ते या ठिकाणचे पुन्हा आमदार होत असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्याकडून सुद्धा एक चांगलं त्यांना पुढे जाऊन सुद्धा एक चांगलं यापेक्षा पद मिळवून ते आपल्या वेंगुर्ल्यासाठी किंवा संपूर्ण महाराष्ट्रासाठी चांगलं काम करतील असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी मी सर्व खेळाडूंना शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द संपवतो. यानंतर वेंगुर्ले शहरातील प्राथमिक शाळा नंबर 4 इथं वृक्षारोपण करण्यात आलं. यात विशेष म्हणजे औषधी गुणधर्म असलेल्या शेवग्याच्या झाडाचं वृक्षारोपण आणि वृक्ष वाटप विद्यार्थ्यांना करण्यात आलं. शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त युवा रक्तदाता संघटनेकडून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात तब्बल 50 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडीच्या रक्तपेढीत हे शिबिर पार पडलं. यावेळी मंत्री दीपक केसरकर यांनी ऑनलाईन पद्धतीने उपस्थित राहत रक्तदात्यांचे आभार व्यक्त केले. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील रक्तपेढीमध्ये हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. युवा रक्तदाता संघटनेच्या पुढाकारानं हे शिबिर पार पडलं. दीपक भाई केसरकर मित्र मंडळाची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या शिबिराचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी रक्तपेढीत वेळकाळ न बघता रुग्णसेवेसाठी कार्यरत कर्मचारी अनिल खाडे, मानसी बागेवाडी, प्राजक्ता रेडकर, प्रशांत सातार्डेकर, डॉक्टर पटेल यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच रक्तदान रुग्णसेवेसाठी तत्पर असणारा रुग्णालयाचा सुरक्षा रक्षक सूर्यकांत आडेलकर याचाही सत्कार करण्यात आला. यावेळी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय प्रशासनाकडून गंभीर शस्त्रक्रियेदरम्यान तातडीनं रक्तदाते उपलब्ध करून दिल्याबद्दल आणि रुग्णालयातील अनेक गंभीर समस्या दूर केल्याबद्दल वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे यांच्याकडून युवा रक्तदाता संघटना देव्या सूर्याजी यांचा सन्मान करण्यात आला. आज सगळ्यात प्रथम म्हणजे आपले शालेय शिक्षण मंत्री, आपले सर्वांचे आवडते आमदार, आपले सावंतवाडी मतदारसंघाचे श्री दीपक भाई केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त सगळ्यात पहिलं मी सगळ्यांच्या तर्फे आपल्या त्यांना शुभेच्छा देते. आणि त्या कार्यक्रमानिमित्त आपण आज हे रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. खरं तर सगळ्या दानामध्ये रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ आहे आणि त्याचा प्रकल्प किंवा हा उपक्रम जे काय आपले सूर्या साहेब असू दे किंवा बाकी तुम्ही सगळी टीम, सगळ्यांची नाव घेत नाही, हे राबवतात, हे खरोखरच एक चांगलं आहे. का त्याच्यामुळे एक जीवदान मिळत असतं. अडीअडचणीला ज्यावेळी पेशंटची कोणाशीच ओळख नसते, काय नसते, त्यावेळी अशा ह्या उपक्रमाच्या माध्यमातूनच
रक्तदानसारखे शिबिर जे घेत असतो आपण, त्यातूनच आपल्याला आवश्यक त्या गरजा भागत असतात. मला खरोखरच अभिमान आहे आपल्या ह्या सगळ्या तुमच्या टीमचा, की तुम्ही खरोखरच सगळे चांगले कार्यक्रम करतात आहात आणि असंच पुढे तुम्ही चांगले कार्यक्रम करावं अशी मी अपेक्षा व्यक्त करते. दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री आणि या विभागाचे आमदार आदरणीय नामदार दीपकभाई केसरकर यांचा आज वाढदिवस आहे आणि या निमित्ताने या आमच्या सावंतवाडीचे युवा नेतृत्व देवा सूर्याजी व त्यांची सर्व टीम, त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. खरोखरच मला देवा सूर्यजींना अभिनंदन केला पाहिजे आणि नतमस्तक व्हायला पाहिजे. याचं कारण आज अनेक वर्ष देवासारखं त्यांचे सर्व एक देवदूत म्हणून या ठिकाणी या हॉस्पिटलमध्ये रक्तदान करतो आणि अनेकांचे जीव वाचवण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून झालेला आहे म्हणून मी त्यांना देवदूत उपमा देतो. त्याचबरोबर इथले जे वैद्यकीय अधिकारी आहेत, इथला सगळा जो स्टाफ आहे, हे सुद्धा देवदूतासारखे इथे प्रत्येक गोष्टीला इथे धावून येतात आणि इथल्या ग्रामीण भागातला जो रुग्ण असेल, कोणी असू दे, जरी रस्त्यावरचा एखादा जरी भिकारी असली तर वाचवण्यासाठी अथोकात प्रयत्न या ठिकाणी केले जातात. आणि अशा वेळी रक्तदानाची गरज भासते, कारण ती व्यक्ती अशक्त असते, त्याला रक्ताची गरज असते, ऑपरेशन शस्त्रक्रिया करावी लागते. वजराटकर डॉक्टर सारखे शस्त्रक्रिया चौगुले डॉक्टर आहेत, अत्यंत हुशार असे व्यक्तिमत्व हे या ठिकाणी एवढ्या डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली सगळे डॉक्टर वर्ग काम करत असताना देवासारखं आणि त्यांची सगळी टीम असू दे, सगळे असू दे, पोकळ आहेत, सगळेजण आहेत, हे अगदी धावून येत आहेत आणि अशा वेळी रक्तदान करून एकाचा जीव वाचवणं ही अत्यंत मोलाची आणि कधी न विसरणारी गोष्ट अशी या देवा सूर्याजी आणि त्यांच्या टीमच्या वतीने होते. देवा सूर्याजी, आज आम्ही दीपकभाईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहोत. त्यांना अभिष्ट चिंतन करतोय, त्यांचं आयुष्यमान वाढव. त्याचबरोबर आपल्याला तुम्हाला सुद्धा आज ह्या वाढदिवसाचं औचित्य साधून तुमच्यासारख्या युवा नेतृत्वाला आणि तुमच्या सर्व टीमचं आयुष्य, आरोग्य सगळं चांगलं राहावं, वैद्यकीय अधिकाऱ्यांचं आरोग्य चांगलं राहावं, अशा प्रकारची या ठिकाणी मी पाटेकर चरणी प्रार्थना करतो. आपण या ठिकाणी आम्हाला निमंत्रित केलं, आमच्या उपस्थितीत हा छोटेखानी का असेना पण अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. त्याबद्दल देवा सूर्याजी आणि त्यांच्या सर्व टीमला धन्यवाद देतो. त्यानंतर वैद्यकीय डॉक्टर येवले सर, त्यांचे सर्व सहकारी स्टाफ यांनाही धन्यवाद देतो. आपण चांगलं काम करताय, चांगली सेवा देताय, त्याबद्दल सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. देवा सूर्याजींचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. देवा सूर्याजीचं जेवढं कौतुक आणि अभिनंदन करावं हे थोडं कमी आहे, कारण रक्ताची गरज काय असते हे आम्ही सर्व सर्जन लोक ज्या वेळेला ऑपरेशन थिएटरमध्ये असतो आणि एखाद्या पेशंटला किती रक्त लागेल हे आम्ही सांगू शकत नाही. पण ज्या वेळेला अशा वेळेला रक्ताची गरज असते तर आम्ही ज्या वेळेला देवा सूर्याजींना फोन करतो ते तातडीने त्यांच्या सहकाऱ्यांना घेऊन इथे येतात आणि जी पेशंटला रक्ताची गरज असते ती रक्ताची गरज तातडीने वाढवली जाते आणि पेशंटचा जीव वाचवण्यासाठी त्यांची मोलाची मदत होते. त्यामुळे या सर्वांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. या शिबिरात तब्बल 50 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. 2 महिलांचाही यात समावेश आहे. संघटनेचे अध्यक्ष देवा सूर्याजी यांनी उपस्थितांचे ऋण व्यक्त केले. ज्या 50 दात्यांनी संघटनेच्या आवाहनाला प्रतिसाद देत या चळवळीत सहभाग घेतला त्यांचे ऋण व्यक्त केले. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे, शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी, महिला जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देवा सूर्याजी, तालुका प्रमुख नारायण उर्फ बबन राणे, गुणाजी गावडे, डॉक्टर पांडुरंग वजराटकर, डॉक्टर गिरीश चौगुले आदींसह युवा रक्तदाता संघटनेचे सदस्य उपस्थित होते. मी कालच माझ्या काही मित्रमंडळींनी व संबंधितांनी सासोली गावातील मोजणी संदर्भातील एक व्हिडिओ पाठवला. तो मी पाहिला. व्हिडिओ बघून आश्चर्य वाटलं, दुःख देखील झालं. मी दिनांक 11 जुलै रोजी माझ्या कुटुंबियांसमवेत परदेशी आलेलो आहे. आत्ता देखील मी परदेशी आहे. असं असताना
विनाकारण 15 जुलै रोजी झालेल्या सासोलीतील मोजणी प्रकरणाशी माझा संबंध जोडण्याचा प्रयत्न करणं खचितच चुकीचं आहे. कोणीतरी राजकीय हेतूने वैयक्तिक स्वार्थासाठी आर्थिक फायद्यासाठी ह्या गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यात माझं नाव गोवण्याचा प्रयत्न करीत आहे. मी गेली 25 वर्ष वैद्यकीय व्यवसाय रुग्णसेवा बजावित आहे. माझं नाव मी पैशापेक्षा देखील अधिक प्रमाणात जपतो. माणुसकी इतर सगळ्या गोष्टींची मूल्य माझ्या दृष्टीने फार आहेत. त्यामुळे अशा विनाकारण खोट्या प्रकरणात मला गोवण्याचा प्रयत्न करू नये एवढीच माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सावंतवाडी मतदारसंघात राष्ट्रवादी लढणार. दीपक केसरकरांवर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. आणि लोटे MIDC स्फोटानं हादरली. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.